कोणाचा जोर कोणाचा या कोकण 7 लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आता आलो आहोत वेंगुर्ल्यामध्ये। युती होते की दोन्ही स्वबळावर लढतात हे पुढेच आपल्याला स्पष्ट होईल। पत्रकार परिषद घेऊन अगोदरच जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार। संघटनात्मक बांधणी सुद्धा भाजपची या ठिकाणी उत्कृष्टपणे शहरामध्ये आहे। एकूणच वेंगुर्ला तालुक्यामध्ये गत 2017च्या निवडणुकीमध्ये राजकीय परिस्थिती वेगळी होती, आता राजकीय परिस्थिती वेगळी आहे। गेल्या वेळी या ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते, त्यामुळे आता दीपक केसरकर हे या ठिकाणचे आमदार आहेत, त्यांची भूमिका या ठिकाणी महत्त्वाची असणार आहे। अध्यक्ष शिवसेनेचाच होणार आणि त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण ताकद लावणार असं त्यांनी सांगितलेलं आहे। त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा आम्ही संपूर्णपणे तयार आहोत। आमची ताकद आहे वेंगुर्ला शहरामध्ये आणि आमचाच नगराध्यक्ष आम्ही बसवणार, हे दोन्हीकडून दावे केले जात आहेत। तो पाणबुडी प्रकल्प जो दीपक केसरकर आमदार दीपक केसरकर यांनी जाहीर केलेला होता तो सुद्धा पुढील काळात या ठिकाणी होणार आहे। विरोधकांकडून कशा पद्धतीने प्रचाराचे मुद्दे घेतले जातात हे सुद्धा पाहणे उत्सुकतेचे असणार आहे। आणि ज्या पद्धतीने रुग्णांना या ठिकाणी सोयीसुविधा मिळायला पाहिजेत त्या मिळत नाही आहेत। मनीष दळवींचा जो मतदारसंघ आहे तो तुळस जिल्हा परिषद मतदारसंघ होता, मात्र त्या ठिकाणी महिला आरक्षण पडल्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी त्यांना तो लढवता येणार नाही। आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात कोणाचा झेंडा फडकणार, कोण जोर लावणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच। कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकण 7 लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आता आलो आहोत वेंगुर्ल्यामध्ये। वेंगुर्ल्यामध्ये नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत। प्रभाग न्याय आरक्षण जाहीर झालेलं आहे। जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती नगरपालिका नगराध्यक्षपदाचं सुद्धा आरक्षण जाहीर झालेलं आहे। आता वेध लागले ते फक्त निवडणुकीचे। एकूणच वेंगुर्ल्याची राजकीय परिस्थिती कशा पद्धतीने आहे, काय येथील विकासाबाबत काय प्रकल्प आहेत, पर्यटनातून कोणता विकास व्हायला पाहिजे, किती प्रकल्प झालेले आहेत याबाबत एकूणच आपण आढावा घेणार आहोत। आपले वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब आपल्यासोबत आहेत। दीपेश, वेंगुर्ला नगर परिषद आपण सुरुवातीला बघू। नगर परिषदमध्ये काय नगराध्यक्षपदाचं आरक्षण आहे आणि एकूण किती उमेदवार हे नगर परिषदमधून निवडून येणार आहेत? एकंदरीत जर नगर परिषदेचा विचार केला तर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी आता जे आरक्षण पडलेलं आहे ते सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे। त्याच्यामुळे आरक्षण जाहीर झाल्यानंतर बऱ्याचशा घडामोडी या शहरात पाहायला मिळालेल्या आहेत। जर वेंगुर्ला शहराचा जर विचार करता, वेंगुर्ला शहर हे जगभरात झळकलेलं शहर आहे स्वच्छतेमध्ये वेंगुर्ल्यात अनेक विविध प्रयोग झाले। स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला ह्या उक्तीखाली संपूर्णपणे स्वच्छतेचे म्हणजे वेंगुर्ला हे उदाहरण एक झालेलं आहे देशामध्ये आणि त्यामुळे वेंगुर्ल्यात बराचसा विकास निधी हा येऊ शकला। विकास निधी आल्यामुळे अनेक विकासात्मक प्रकल्प हे मार्गी लागलेले आहेत। त्याच्यामुळे वेंगुर्ल्याकडे बघण्याचा म्हणजे देशातील लोकांचा दृष्टिकोन बदललेला आहे या संपूर्ण स्वच्छ वेंगुर्ला याच्यामुळे। आणि एक आत्ता जी होऊ घातलेली जी निवडणूक आहे त्याच्यामुळे अनेक जण इच्छुक आहेत नगराध्यक्षपदासाठी असेल, नगरसेवक पदांसाठी असेल, अनेक चेहरे समोर येत आहेत। आरक्षण जाहीर झाल्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं, त्याच्यानंतर नगरसेवक पदांची आरक्षणं पडली प्रभागनिहाय आणि त्याच्यामुळे अनेक चेहरे समोर येत आहेत। अनेक वेंगुर्ला शहरात प्रकल्प हे मार्गी लागलेले आहेत। कारण जर बघितलं 10 वर्षापूर्वीचं चित्र वेंगुर्ल्यातलं बघितलं आणि आत्ताचं चित्र बघितलं तर बराचसा फरक आहे। वेंगुर्ल्यामध्ये तत्कालीन मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी आणि त्याचप्रमाणे त्यावेळेचे नगराध्यक्ष प्रसन्ना कुबल कैलासवासी प्रसन्ना कुबल यांनी संपूर्णपणे स्वच्छतेची ही एक सुरुवात केलेली होती। आणि त्याच्यानंतर मागील जे नगराध्यक्ष होते दिलीप गिरप आणि त्यांची जी संपूर्ण मुख्याधिकारी होते यांनी संपूर्णपणे हे पुढे नेऊन हे टिकवून ठेवण्याचं काम केलेलं होतं। दिलीप गिरप यांच्या काळामध्ये बराचसा विकास निधी हा वेंगुर्ला शहराला प्राप्त झालेला होता, त्याच्यामुळे बरीचशी विकास कामं ही मार्गी लागलेली होती। आणि आत्ता जी गरज आहे ती हे संपूर्णपणे टिकून ठेवण्याची गरज आहे। कारण मोठमोठी विकास कामं किंवा मोठमोठ्या या ठिकाणी मल्टीपर्पज हॉल असेल, मच्छी मार्केट इमारत असेल, त्याचनंतर अनेक असे विकास कामं ही या वेंगुर्ला शहरात झालेली आहेत। स्वच्छतेतसुद्धा अनेक प्रकल्प हे या वेंगुर्ला शहरामध्ये आहेत, त्याच्यामुळे हे टिकून ठेवणं, पुढे टिकून राहणं गरजेचं आहे। आणि याच्यामुळे या वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीकडे या दृष्टीने पाहिलं जातं आहे। काय नगराध्यक्ष पदाचं आरक्षण पडलेलं आहे आणि किती प्रभाग असतील आणि किती नगरसेवक निवडून येतील? नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे सर्वसाधारण पडलेलं आहे, त्याच्यामुळे अनेक जण इच्छुक झालेले आहेत। प्रत्येक पक्षातून एक चेहरा जो आहे तो नगराध्यक्ष पदासाठी समोर येतोय। काही पक्षातून अनेक जण इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदासाठी। जर वेंगुर्ला शहराचा जर एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेना या हे जे दोन पक्ष आहेत यांच्याकडे
संपूर्णपणे म्हणजे नगरसेवक पदांची जी 20 नगरसेवक पदांसाठी आरक्षण होणार आहे नगराध्यक्षपदाचे, तर हे संपूर्णपणे यांच्याकडे चेहरे तयार आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे मात्र अजून युती होते की दोन्ही स्वबळावर लढतात हे पुढेच आपल्याला स्पष्ट होईल. त्याचप्रमाणे जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून ज्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अगोदरच जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत, या ठिकाणी संपूर्णपणे आमची ताकद आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचेसुद्धा चेहरे या ठिकाणी मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काँग्रेस पक्षसुद्धा तेवढाच ताकदीचा आहे, कारण विलास गावडे हे एक असं नाव आहे वेंगुर्ले तालुक्यामध्ये की ते म्हणजे सुरुवातीपासून चर्चेत आहेत आणि अजूनही ते काँग्रेस पक्षाची धुरा ही समर्थपणे सांभाळून आहेत. त्याच्यामुळे त्यांचेसुद्धा चेहरे आणि विलास गावडे स्वतः हे या नगराध्यक्षपदाच्या रेसमध्ये उतरण्यासाठी ते प्रमुख दावेदार मानले जात आहेत. त्याचप्रमाणे भाजपकडून जर विचार केला तर माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप ज्यांनी 5 वर्ष विविध पक्षातून निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन या ठिकाणी 5 वर्ष उत्कृष्ट काम केलं, अनेक विकास कामं मार्गी लावली, अनेक विकास निधी हा शहरात आणला, तर त्यांचंसुद्धा ते सुद्धा प्रमुख दावेदार मानले जात आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे माजी तालुका अध्यक्ष होते सुहास गौंडकर यांनीसुद्धा संघटनात्मक जी बांधणी आहे ती केलेली आहे शहरामध्ये. त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा हे नाव या ठिकाणी चर्चेत आहे. जर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विचार केला तर माजी नगराध्यक्ष संदेश निकम, त्याचप्रमाणे तत्कालीन जी शिवसेना होती त्याचे जे जिल्हा प्रमुख राहिलेले होते ते या ठिकाणी तुषार सापळे, हे 2 उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून ही 2 नगराध्यक्षपदासाठीची नावं ही चर्चेत आहेत. त्याच्यानंतर काँग्रेसकडून विलास गावडे नाव हे या ठिकाणी प्रमुख दावेदार मानले जात आहेत. त्याचप्रमाणे जर राष्ट्रवादीचा विचार केला तर या ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादी कडून नम्रता कुबल असतील माजी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी नितीन कुबल हे सुद्धा या पक्षाची धुरा ही समर्थपणे या शहरामध्ये सांभाळून आहेत. त्याच्यामुळे पुढील काळात बऱ्याच घडामोडी आपल्याला पाहायला मिळतील. एकूणच बघितलं तर स्वबळावर की महायुती हा निर्णय महायुतीचा होईल वरिष्ठ पातळीवर किंवा निवडणुकीच्या अगोदरपर्यंत आधीपर्यंत हा निर्णय होऊन जाईल. मात्र जरी स्वबळावर लढले तर भाजप आणि शिवसेनेत याच्यात प्रतिस्पर्धी कोण असतील आणि एकूणच जर आता म्हटलं तर विलास गावडे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, अजून किंवा इच्छुक आहेत किंवा इथे सुद्धा निवडणूक रिंगणात उतरू शकतात. म्हणजे ह्याच्यात सरस कोण ठरू शकतो किंवा शिवसेनेची शिंदे गटाची ताकद बघितली आपण तर ती राजन तेली असेल. यांचा शिवसेना प्रवेशामुळे राजन तेलीच्या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद वाढली आहे आणि त्याचबरोबर विशाल परबसुद्धा भाजपमध्ये दाखल झालेले आहेत. ह्या दोघांमध्ये शिवसेना भाजपमध्ये काय कोण वरचढ आहे? नाही, एक म्हणजे जर वेंगुर्ले शहराचा जर विचार केला तर जी शिंदे शिवसेना जी आहेत ती त्याचे जे या ठिकाणचे प्रमुख पदाधिकारी सचिन वालावलकर यांनी अगोदरच जाहीर केलेलं आहे की आपण स्वतः कोणत्याही निवडणुकीला सामोरे जाणार नाही किंवा नगराध्यक्षपद असेल नगरसेवक पद असेल उभं राहणार नाही, जनतेची सेवा करणं हे माझं एकमेव कर्तव्य आहे असं त्यांनी अगोदरच जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे ते स्वतः या नगराध्यक्षपदाच्या रिंगणात नसतील. मात्र त्यांचे जे बाकीचे पदाधिकारी आहेत जसं की माजी नगरसेवक उमेश यरम आहेत किंवा अजूनसुद्धा त्यांचे चर्चेत चेहरे आहेत ते सुद्धा पुढे चर्चेत येणार आहेत. आणि जर सचिन वालावलकर यांनी या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या मार्फत आणि आमदार दीपक केसरकर यांचे ते शिलेदार मानले जातात, यांच्यामार्फत त्यांनी कोट्यवधीचा विकास निधी या शहरात आणलेला आहे. अनेक स्पर्धा असतील, निधी असेल आणण्याचं आणि तो पूर्णत्वास नेण्याचं, अनेक प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचं काम त्यांनी वेंगुर्ले शहरामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांची ताकद ही वेंगुर्ले शहरामध्ये जास्त आहे. सचिन वालावलकर यांच्यामुळे शिंदे शिवसेनेची ताकद ही शहरामध्ये जास्त आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर भाजपचा विचार केला तर विकास निधी यांच्या दिलीप गिरप यांच्या काळात आला, त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा या ठिकाणी बरेचसे प्रकल्प हे मार्गी लावलेले आहेत. संघटनात्मक बांधणीसुद्धा भाजपची या ठिकाणी उत्कृष्टपणे शहरामध्ये आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांची ताकद ही या वेंगुर्ले शहरात आहे. त्याचप्रमाणे जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर काँग्रेस पक्ष आहे, विलास गावडे आहेत. विलास गावडेंचा पारंपरिक काही मतदार आहे, तो सुद्धा या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. मागच्या बॉडीमध्ये विलास गावडेंचे 5 नगरसेवक त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडून आलेले होते. त्याच्यामुळे त्यांचीसुद्धा ताकद ही नाकारता येत नाही. त्याच्यामुळे ही आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने लढत ही पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघाचे आमदार हे दीपक केसरकर आहेत, जे माजी मंत्री होते, आता विद्यमान आमदार आहेत.
मग असं असताना गेल्या 2017च्या निवडणुकीत आपण बघितलं तर भाजपचे नगराध्यक्ष म्हणून दिलीप गिरब हे निवडून आले होते. मग आता काय परिस्थिती होईल? समजा युती झाली नाही, युती नाही झाली तर स्वबळावर लढतीलच, पण समजा युती झाली तर शिवसेना शिंदे गटाची भूमिका काय असेल? कारण दीपक केसरकर हे शिवसेनेचे आमदार आहेत. मग नगराध्यक्ष पदाचा उमेदवार युती झाल्यास कोणाचा असेल? शिवसेनेचा असेल की भाजपचा असेल? निश्चितच दोन्ही पक्षांकडून या ठिकाणी दावा केला जातो आहे नगराध्यक्षपदाकडे. युती झाली तर जर आमदार दीपक केसरकर हे आपल्या प्रत्येक भाषणात किंवा प्रत्येक स्टेटमेंट त्यांचं हेच असतं की आम्ही युतीसाठी प्रयत्न करतो आहे आणि आम्ही समन्वयाची भूमिका घेतो आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो कल दिसतो आहे तो युती होण्यासाठी दिसतो आहे. आत्तापर्यंत ज्या चर्चा झाल्या आहेत त्या, मात्र वरिष्ठ जे निर्णय घेतील ते तो अंतिम असेल असं त्यांच्या नेत्यांचं म्हणजे दोन्ही पक्षांच्या नेत्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. पण दोन्ही पक्षांकडून नगराध्यक्षपदावर दावा केला जातो आहे. या ठिकाणी सचिन वालावलकर यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की जरी मी स्वतः नसलो तरी नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार आणि त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण ताकद लावणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा आम्ही संपूर्णपणे तयार आहोत, आमची ताकद आहे वेंगुर्ले शहरामध्ये आणि आमचाच नगराध्यक्ष आम्ही बसवणार, हे दोन्हीकडून दावे केले जात आहेत. पण वेंगुर्ल्याचा जर विचार केला तर कोणी टोकाची भूमिका आजपर्यंत घेतलेली नाही आहे राजकारणामध्ये, किंवा टोकावर जाऊन कोणावर टीका करणं किंवा कोणाच्याबद्दल टोकाची भूमिका घेणं असं कुठच्याही पक्षाच्या नेत्याकडून वेंगुर्ल्यात झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे पुढे जर युतीसाठी जर चर्चेचा विषय झाला की चर्चात्मक घडून युती करायची झाली तर दोन्ही पक्षांचे नेते हे सक्षम आहेत, दोन्ही पक्षांचे पदाधिकारी सक्षम आहेत आणि त्याच्यातून ते एक निर्णय घेतील आणि त्याच्यावर ही जी वेंगुर्ल्याची निवडणूक आहे ती पुढे जाईल असं एक चित्र आहे. नक्कीच वेंगुर्ल्यात नाही म्हटलं तरी वेंगुर्ले शहरात नगर परिषदेत अनेक पर्यटक वेंगुर्ले तालुक्यात पण येतात आणि वेंगुर्ले शहरातसुद्धा असतात. बाजूलाच गोवा राज्य असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटकांची रहदारी या ठिकाणी किंवा पर्यटक या ठिकाणी येऊन असतात. कशा पद्धतीने येथील पर्यटनातून विकास झालेला आहे आणि नगरपालिकेची भूमिका काय असेल किंवा नगरपालिकेने काय प्रकल्प मोठमोठे राबवले? निश्चितच जर एक वेंगुर्ले वेंगुर्ले तालुक्याचा जर पर्यटनाचा विचार केला तर मागील 10 वर्षाच्या तुलनेत आत्ता पर्यटकांची संख्या ही वेंगुर्ल्यात वाढलेली आहे. गोव्यावरून येणारे पर्यटक किंवा मालवणवरून येणारे पर्यटक हे वेंगुर्ला मार्गे या ठिकाणी गोव्यात जातात आणि त्याच्यानंतर ते या ठिकाणी भेटी देतात वेंगुर्ल्यातील अनेक प्रकल्पांना. या ठिकाणचा जो बहुचर्चित जो झुलता पूल प्रकल्प होता, आमदार दीपक केसरकर यांनी यासाठी निधी मंजूर केलेला होता. अनेक अडथळे आले, त्याच्यानंतर हा पूर्णत्वास गेला आणि हा पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी दाखल होतात. अनेक छोटे मोठे उद्योग हे त्याच्या झुलत्या पुलाच्या शेजारी म्हणजे खाद्यपदार्थांची दुकाने वगैरे झालेली, त्याच्यामुळे स्थानिक यांच्या हाताला रोजगार मिळालेला आहे. मागच्या वर्षीपासून या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्ससुद्धा सुरू झालेले आहेत, कायाकिंग म्हणा किंवा आता समुद्र सफारीसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहेत. त्याच्यामुळे अनेक जे युवक असतील त्यांच्या हातालासुद्धा रोजगार या ठिकाणी मिळालेला आहे. आत्ताच जो पाणबुडी प्रकल्प जो आमदार दीपक केसरकर यांनी जाहीर केलेला होता तो सुद्धा पुढील काळात या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे सध्या बंदर जेटीचं काम हे युद्धपातळीवर सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. काहीसा पावसाच्या अडथळ्यामुळे थोडासा उशीर होतो आहे, मात्र या ठिकाणी ते सुद्धा काम सुरू आहे. तर आगामी काळात असे बरेचसे प्रकल्प, पंचतारांकित हॉटेल्स आलेली आहेत आपल्या वेंगुर्ले तालुक्यामध्ये. गोव्यावरून येताना जे आरवली असेल किंवा या ठिकाणी शिरोड्यामध्ये सुद्धा ताज हॉटेल हे होऊ घातलेलं आहे. काही तांत्रिक बाबींमुळे ते थांबलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर सागरेश्वर आहे समुद्रकिनारा, त्याच्यानंतर या ठिकाणी आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत तो सागर बंगलासुद्धा एक उत्कृष्ट या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आगामी बरेचसे प्रकल्प हे वेंगुर्ल्यात येणार आहेत आणि त्याच्यामुळे पर्यटकांची संख्यासुद्धा वेंगुर्ल्यात वाढणार आहे. त्याच्यामुळे होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये जे या ठिकाणी राज्यकर्ते म्हणजे जे निवडून येणार आहेत किंवा जे निवडणुकीला उभे राहणार आहेत त्यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे की आगामी काळात कशा पद्धतीने एक वेंगुर्ल्याचा विकास होत असताना किंवा पर्यटनाच्या दृष्टीने विकास होत असताना कशा प्रकारच्या संकल्पना ह्या आगामी काळात राबवल्या पाहिजेत आणि कशा प्रकारच्या संकल्पना सत्यात उतरल्या पाहिजेत. आणि यासाठी मंत्रालय स्तरापर्यंत पाठपुरावा करणारा, मंत्रालय स्तरापर्यंत आमदार खासदार असतील किंवा मंत्री असतील यांच्यातून निधी खेचून आणणारा असा व्यक्ती हा या संपूर्ण याच्यात आला पाहिजे अशी लोकांची सुद्धा इच्छा आणि हा एक आव्हान आगामी उमेदवारांसमोर असणार आहे. स्वच्छतेच्या बाबतीत वेंगुर्ला जिल्ह्यात आदर्श होत आहेच, मात्र वेंगुर्ल्याचं नाव स्वच्छतेच्या बाबतीत देशातही झळकलेलं आहे. गेले 3 वर्ष मात्र या नगर परिषदेवर प्रशासक होता, त्यावेळी नगराध्यक्ष गिरब यांच्यासह पूर्ण बॉडी नगरसेवकांची यांनी पूर्ण ताकदीने ही वेंगुर्ला शहर स्वच्छतेबाबतीत चांगली भूमिका आणि चांगले निर्णय घेतले. मात्र आता त्यानंतर परिस्थिती काय आहे? आता 3 वर्ष त्यानंतर प्रशासक बसलेले होते, आता वेंगुर्ल्याची परिस्थिती काय आहे स्वच्छतेच्या बाबतीत?
जर स्वच्छतेच्या बाबतीत जर वेंगुर्ल्याचा विचार केला किंवा अन्य प्रकल्पांच्या बाबतीत जर शहराचा विचार केला तर वेंगुर्ले ह्याच्या पालिकेवरती ज्यावेळी लोकप्रतिनिधी असतात त्यावेळी या ठिकाणी सक्षमपणे ते निर्णय घेऊ शकतात किंवा तेवढ्या गतीने निर्णय घेऊ शकतात आणि प्रशासक या ठिकाणी प्रशासन असल्यामुळे काहीशा त्यांना मर्यादा येतात किंवा काही निर्णय घेण्याचे त्यांच्या मर्यादा येतात. त्याच्यामुळे स्वच्छतेच्या बाबतीत वेंगुर्ला तालुक्यात तेवढी चळवळ आहे, अजूनही नागरिकांचा सुद्धा त्याला सपोर्ट आहे. मात्र काही थोडंफार याच्यात गती मंदावलेली दिसते. ज्या पद्धतीने वेगाने अजूनही बरेचसे प्रकल्प व्हायला पाहिजे होते किंवा स्वच्छतेच्या बाबतीत अजून काही या ठिकाणी प्रकल्प यायला पाहिजे होते तसे अजून आलेले नाहीत. कारण लोकप्रतिनिधी नाही, त्याच्यासाठी निधी आणणं, त्याचा पाठपुरावा करणं हे सर्व लोकप्रतिनिधी करत असतात आणि हे लोकप्रतिनिधी ज्या आता विराजमान होतील त्याच्यानंतर पुन्हा या संपूर्ण चळवळीला गती आलेली आपल्याला पाहायला मिळेल. काही बरेचसे प्रकल्प आहेत ते बंद अवस्थेत आहेत, त्याचासुद्धा या ठिकाणी अभ्यास होणं गरजेचं आहे. कारण स्वच्छतेच्या बाबतीतच वेंगुर्ल्याचं नाव हे संपूर्ण देशात झळकलेलं होतं आणि हीच स्वच्छता आता पुढील काळात टिकून ठेवण्याची गरज ही आहे. स्वच्छतेबरोबर एक आरोग्याचा देखील मोठा प्रश्न आहे या ठिकाणी. कारण आरोग्याच्या बाबतीत संपूर्ण जिल्ह्याचीच परिस्थिती दयनीय झालेली आहे. एकतर गंभीर स्वरूपाचा रुग्ण आला तर त्याला थेट ओरोस किंवा थेट गोवा यामध्ये हलवलं जातं. मात्र वेंगुर्ल्याची आपण बघितलं तर वेंगुर्ल्यात काय परिस्थिती आहे, वेंगुर्ल्यात पण तशीच परिस्थिती आहे की वेंगुर्ल्याची आरोग्य व्यवस्था कशी आणि किती पदरिक्त आहेत किंवा कशा पद्धतीने येथील रुग्णसेवेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. निश्चितच जर आरोग्याच्या बाबतीत वेंगुर्ल्याचा विचार केला तर जी संपूर्ण जिल्ह्यात जी आपल्या परिस्थिती आहे तीच या ठिकाणी वेंगुर्ल्यातही पाहायला मिळते. सुसज्ज असं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आहे, या सुसज्ज इमारत आहे, व्यवस्थित सर्व सोयीसुविधा आहेत. मात्र ज्या पद्धतीने रुग्णांना या ठिकाणी सोयीसुविधा मिळायला पाहिजेत त्या मिळत नाही आहेत. त्याच्यामुळे निश्चितच गोवा बांबोई किंवा सावंतवाडी किंवा कुडाळ या ठिकाणी रुग्णांना हलवावं लागतं. काही खाजगी दवाखान्यातसुद्धा रुग्णांना जावं लागतं. त्याच्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने यावर सुद्धा मोठा अभ्यास किंवा यावर सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं बनलेलं आहे की आगामी येणारे लोकप्रतिनिधी आरोग्याच्या दृष्टीने मोठा प्रश्न हा वेंगुर्ल्यात सुद्धा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी वेंगुर्ल्यात विचार केला तर मोकाट जनावरं असतील, त्याच्यामुळे अपघातचं प्रमाण वाढलेलं आहे. या ठिकाणी भटके कुत्रे असतील त्याच्यामुळे त्यांचा भटक्या कुत्र्यांचा हमला नागरिकांवर होतो आहे. त्याच्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. त्याबरोबर आरोग्याचा प्रश्नसुद्धा मोठा जटिल बनलेला आहे. त्याच्यामुळे याच्याकडे सुद्धा लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. नक्कीच हे प्रचाराचे अनेक मुद्दे या निमित्ताने वेंगुर्ल्या नगर परिषदेच्या निमित्ताने हे सर्वच राजकीय पक्षातून उपस्थित केले जाऊ शकतात. अनेक मुद्दे हे प्रचाराचे मुद्दे असणार. पण आता आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाकडे पण वळणार आहोत. जिल्हा परिषदेचे एकूण किती जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि पंचायत समितीचं काय सभापती पदाचं आरक्षण पडलेलं आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत. पण एकंदर हल्लीची घडामोड बघितली तर आपण मनीष दळवी हे यांना कुठेतरी प्रमोट केलं जातं आहे की जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून ते भविष्यात येऊ शकतात किंवा दावेदार म्हणूनच ते समोर आलेले आहेत. अशा पद्धतीचे एकंदरीत चित्र हे जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे. काय परिस्थिती आहे? वेंगुर्ल्यात तालुक्यामध्ये 5 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि 10 पंचायत समिती मतदारसंघ आहेत. 5ही जिल्हा परिषदेत जेव्हा आरक्षण जाहीर झालं, अध्यक्षपदाचं असेल किंवा जिल्हा परिषद सदस्यपदांचे आरक्षण जाहीर झाले, त्याच्यानंतर बऱ्याचशा घडामोडींना सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असेल किंवा इतर पक्ष असतील हे सगळ्यांनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केलेली आहे. अनेक प्रवेश होत आहेत. अनेक कार्यकर्ते प्रत्येक विविध ह्याच्यातले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहेत. अशा घडामोडी या सुरू झालेल्या आहेत. जर एकंदरीत जर बघितलं तर अध्यक्षपदाचे दावेदार हे जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी हे वेंगुर्ल्यातून मानले जात आहेत. त्यामुळे ते जे सध्या निवडणूक लढवत आहेत ही चर्चा सध्या आहे ती आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून आहे. कारण मनीष दळवींचा जो मतदारसंघ आहे तो तुळस जिल्हा परिषद मतदारसंघ होता. मात्र त्या ठिकाणी महिला आरक्षण पडल्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी त्यांना तो लढवता येणार नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी आडेली मतदारसंघातून निवडणूक लढवावी ही मागणी कार्यकर्त्यांची होती आणि त्या दृष्टीने त्या ठिकाणी आता मोर्चे बांधणीही पाहायला मिळते. त्याचबरोबर त्याच आडेली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन मांजरेकर हे सुद्धा त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्रबळ दावेदार आहेत. त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे निवडणुकीसंदर्भात आणि प्रत्येक दोन्ही पक्षांमध्ये प्रवेश असतील, कार्यकर्त्यांची गाठीभेटी असतील, नागरिकांच्या गाठीभेटी असतील, ह्या घेण्याला सुरुवात झालेली आहे.
दुसऱ्या बाजूने जर आपण रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर रेडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा माजी आरोग्य शिक्षण सभापती प्रितेश राऊत यांचं नाव चर्चेत आलेलं दिसतंय। त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाकडून सुद्धा या ठिकाणचे कोस्टल विभाग तालुका प्रमुख आहेत काशीनाथ नार्वेकर, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी उपसभापती सिद्धेश परब असतील, अशी अनेक त्यांचे त्या पक्षाकडून सुद्धा नावं समोर येत आहेत। ठाकरे गटाकडून सुद्धा या ठिकाणी नामदेव राणे असतील किंवा आणखी त्यांचे काही पदाधिकारी असतील यांची नावंसुद्धा समोर येत आहेत। असे बरेचसे दावेदार त्या ठिकाणी मानले जात आहेत। पंचायत समितीची तीच परिस्थिती आहे, अनेक चेहरे समोर येत आहेत। मात्र रेडीमध्ये सध्या प्रितेश राऊ हे प्रबळ दावेदार हे मानले जात आहेत, कारण त्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी पद हे जिल्हा परिषदेचं भूषवलेलं होतं, सभापतीपद भूषवलेलं होतं। मात्र आगामी काळामध्ये पक्ष कोणाला तिकीट देतो, कोणत्या पक्षाकडून कोण उभे राहतात याच्यानंतर बरीचशी चित्र समोर येणार आहे। जसजशी निवडणुकीची तारीख जाहीर होईल तसतसं हे सगळं स्पष्ट होईल। त्याच्यानंतर उबादांडा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघात सुद्धा भाजप असेल, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेना असेल, यांचं तिघांचं त्रिशंकू लढत ही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते। बरेचसे चेहरे तिन्ही पक्षाकडून सुद्धा या ठिकाणी मैदानात आहेत। त्याचप्रमाणे तुळस जिल्हा परिषद मतदार संघ असेल, या मतदार संघातही मागच्या 5 वर्षामध्ये शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य होते नितीन शिरोडकर। त्याच्यानंतर या ठिकाणी बऱ्याचशा घडामोडी झाल्या। आता भारतीय जनता पार्टी पक्षसुद्धा या मतदारसंघामध्ये या ठिकाणी त्यांची ताकद आहे, कारण मनीष दळवी जिल्हा बँक अध्यक्ष स्वतः त्या मतदारसंघातले आहेत, त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी आपली ताकद निर्माण केलेली आहे। शिवसेनेची सुद्धा त्या ठिकाणी ताकद आहे। दुसरीकडे ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख हे यशवंत परब हे सुद्धा त्याच मतदारसंघातले आहेत, त्याच्यामुळे ते सुद्धा आपली ताकद त्या ठिकाणी दाखवून देऊ शकतात आगामी काळामध्ये। त्यानंतर आपण महापण जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा निलेश सामंत असतील माजी सभापती, त्याच्यानंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई असतील, त्याचप्रमाणे दीपक केसरकर यांचे स्वीय सहाय्यक समजले जाणारे स्वीय सहाय्यक योगेश तेली असतील, कोचरा सरपंच, त्याच्यानंतर या ठिकाणी कुशेवाडा सरपंच निलेश सामंत असतील, असे अनेक चेहरे हे त्या महापण जिल्हा परिषद मतदारसंघात आहेत। महापणमध्ये गुरुनाथ मडवळ आहेत, ते त्यांची पत्नीसुद्धा मागच्या वेळेला पंचायत समिती सदस्य होती। असे अनेक तुल्यबळ असे त्या ठिकाणी सर्व चेहरे आहेत, पदाधिकारी आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाकडून त्या ठिकाणी सुद्धा ताकद ही लागणार आहे। आणि एकंदरीत ज्यावेळी तारीख जाहीर होईल जिल्हा परिषद पंचायत समितीची त्याच्यानंतर हे सर्व चित्र एक थोडं व्हायला स्पष्ट होणार आहे। एकूणच आपण बघितलं तर मनीष दळवी हे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत आणि अलीकडेच काही आरोपसुद्धा विरोधकांकडून त्यांच्यावर करण्यात आले होते। एकूणच काही सोशल मीडियावर सुद्धा कागदपत्र ही व्हायरल करण्यात आली होती विरोधकांकडून। एकूण जर आपण बघितलं तर जिल्हा परिषद बँकेकडून आता ते पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचे दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा जिल्हा परिषद निवडणूक लढवतील अशी सुद्धा चर्चा या ठिकाणी आहे। त्यामुळे कुठेतरी विरोधकांकडून जर मनीष दळवींना टार्गेट होण्याचा सुद्धा प्रयत्न होणार दिसेल। काय असेल, कोण समोरचा विरोधक उमेदवार असेल, कशी काटेकी टक्कर लढत होऊ शकते? एकंदरीत मी जसं मगाशी तुम्हाला वेंगुर्ला शहराच्या बाबतीत म्हणाले की वेंगुर्ल्यामध्ये टोकाचे कुठचाही पदाधिकारी टोकाचे आरोप हे करत नाही, कुठच्याही पक्षाचा असो किंवा कोणावरही कुठच्याही पदाधिकाऱ्यावर टोकाचे आरोप केले जात नाहीत। मैत्रीपूर्ण लढत ही पाहायला मिळते, काही लढती होतात। मात्र जशी मनीष दळवींवर जे आरोप केले गेलेले होते ते वरिष्ठ पातळीवरून त्या पातळीवरच्या त्या लोकांनी त्यांच्यावर केलेले होते। त्याच्यानंतर आता त्या आरोप कुठेतरी आत्ता थंडावलेले दिसत आहेत किंवा त्याच्यावर दुसरीकडून अजूनही आरोप कुठे होत नाही आहेत। त्याच्यामुळे मनीष दळवींचा जर विचार केला तर ते सध्या या ठिकाणी संपूर्ण तालुक्यात फिरत आहेत। तालुक्यामध्ये संपूर्ण त्यांच्या सभा, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी असतील, हे सर्व सुरू आहेत। मात्र जसं तुम्ही म्हणालात की आगामी जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे हे आरोप असतील, प्रत्यारोप असतील, हे काही प्रमाणात हे निश्चितच होणार आहेत। जर युती झाली तर निश्चितच सर्व नेते एकत्र लढतील। मात्र जर युती झाली नाही तर दोन्ही पक्ष, भाजप असेल किंवा शिवसेना असेल, दोन्ही पक्ष हे स्वतंत्र लढणार आहेत। ठाकरे शिवसेनासुद्धा त्यांनीसुद्धा स्वबळाचा नारा दिलेला आहे, काँग्रेस पक्षसुद्धा आहे, राष्ट्रवादीसुद्धा आहे, सर्व पक्ष हे लढणार आहेत। मात्र जसजशी निवडणूक पुढे जाईल, चेहरे स्पष्ट होतील, त्यानंतरच कोण कोणावर काय आरोप करतं, कोणाचे कशा पद्धतीने कोणाची प्रचाराची भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने कोण प्रचार करणार आहेत, हे पुढील काळात स्पष्ट होणार आहे। मात्र सध्या तरी आरोप प्रत्यारोप वेंगुर्ल्यात होताना दिसत नाहीत। वेंगुर्ल्यातले जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी आरोप प्रत्यारोप अद्यापपर्यंत सुरू झालेले नाही आहेत। मात्र
आगामी काळामध्ये हे आपल्याला निश्चितच पाहायला मिळेल. ज्या मतदारसंघातून मनीष दळवी हे जिल्हा परिषदमधून इच्छुक आहेत त्या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल किंवा कोणत्या नावावर चर्चा आहे की महाविकास आघाडी उमेदवाराच्या शोधात आहे? आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून कार्यकर्ते मागणी करत आहेत मनीष दळवींना तिकीट देण्यासाठी. त्याचप्रमाणे एकंदरीत जर बघितलं तर निश्चितच या ठिकाणचे उमेदवार आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मनीष दळवी असणार आहेत. कारण जो सुरुवातीला मागे एक मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये जे सरपंच होते वांगणी सरपंच दाबोली सरपंच असतील त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे तिथे भाजपची ताकदसुद्धा निश्चित वाढलेली आहे. जे सर्व सरपंच आहेत आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातले ते सध्या भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि या मतदारसंघात मनीष दळवी विशेष लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे निश्चितच भाजपचे उमेदवार हे या मतदारसंघात ते असतील यात दुमत नाही. स्वतः पालकमंत्रीसुद्धा या मतदारसंघावर लक्ष ठेवून आहेत. कारण या मतदारसंघातून मनीष दळवी निवडून आल्यास ते अध्यक्षपदाचे दावेदारसुद्धा असणार आहेत. त्याच्यामुळे या मतदारसंघावर विशेष लक्ष आहे. मात्र जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत नितीन मांजरेकर त्यांचीसुद्धा तेवढीच ताकद आपल्याला या ठिकाणी दिसते. कारण नितीन मांजरेकर यांनी तंटामुक्ती अध्यक्षपासून त्यांची सुरुवात झालेली होती राजकीय आणि त्यावेळी जे आडेलीमधलं जे देवस्थानाचा जे विषय होता तो त्यांनी तंटामुक्ती अध्यक्ष असताना सोडवलेला होता. गावाला एक करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. गावाला त्यांनी पुरस्कार मिळवून दिलेला होता आणि त्याच्यानंतर आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामं ही त्या भागात आणलेली होती. अनेक प्रकल्प त्या भागात विकास कामं त्यांनी आणलेली होती आणि मार्गी लावलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांचासुद्धा मोठा वर्ग किंवा मोठा संपर्क हा त्या आडेली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे या दोघांमध्ये आगामी काळात जर हे दोन्ही उमेदवार असतील जो स्वबळावर निवडणूक झाली तर हे दोन उमेदवार असल्यामुळे यांच्यात आगामी काळात लढत पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे त्या ठिकाणचे जे जुने पदाधिकारी आपल्याला म्हणावं लागेल प्रकाश गडेकर आणि ते गडेकर कुटुंबीय ह्यांचीसुद्धा आडेलीमध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे त्यांच्यासुद्धा या ठिकाणी. कारण प्रकाश गडेकर यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. सध्या ते विकास संस्थेवर आहेत आणि अनेक त्यांची या ठिकाणी जनसंपर्क चांगला आहे. त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा कुठेतरी या ठिकाणी जे भूमिका असेल ही त्या ठिकाणी आडेलीत असणार आहे. त्याच्यानंतर समीर कुडाळकर असतील ज्यांच्या पत्नी या सरपंच राहिलेल्या आहेत आडेलीच्या त्यांचेसुद्धा बराचसा लोकसंपर्क हा या ठिकाणी आहे. समीर कुडाळकर सध्या भारतीय जनता पार्टीकडे आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणीसुद्धा त्यांची भूमिकासुद्धा ही या ठिकाणी महत्त्वाची असणार आहे. नक्कीच जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा उमेदवार हा जर असला तर नक्कीच मनीष दळवी हे जिल्हा परिषद अध्यक्षपद होऊ शकतात. आता एकूणच पंचायत समितीचं आपण काय आरक्षण पडलं आहे सभापती पदाचं आणि किती जणांची आरक्षणात विकेट पडली आहे किंवा कशा पद्धतीनं सभापती कोण होऊ शकतो आणि इच्छुकांची नावांमध्ये कोणती चर्चा आहे? सभापती पदाचं आरक्षण हे नागरिकांचा मागास प्रवर्ग पडलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसाधारण जे उमेदवार होते किंवा सर्वसाधारण या प्रवर्गातून जे उमेदवार लढणार होते निश्चितच त्यांचा पत्ता कट झालेला आहे. बरेचसे चेहरे होते या ठिकाणी पंचायत समितीमध्ये मागील काळामध्ये जे निवडून आलेले होते ते बरेचसे चेहरे यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांची या ठिकाणी पत्ते कट झालेले आहेत. मात्र नागरिकांचा मागास प्रवर्गामधून सुद्धा अनेक चेहरे आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात. या ठिकाणी मातोंड आणि तुळस या दोन्ही पंचायत समितीचा विचार केला तर त्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण आहे. तुळसला महिला आहे, मातोंडला नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला आहे. त्याच्यामुळे त्याच्यातून कोण चेहरे उभे राहणार आहेत आणि कोणाची वर्णी सभापती पदावर लागणार आहे हे आगामी काळात ज्यावेळी चेहरे स्पष्ट होतील त्यावेळी आपल्याला कळेल. त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या आपल्या महापण जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे पंचायत समितीसाठी. त्याच्यामुळे त्या ठिकाणीसुद्धा जे जिल्हा परिषदसाठी इच्छुक होते ते चेहरे आपल्याला पंचायत समितीमध्ये पाहायला मिळणार आहेत. कारण त्या ठिकाणी पंचायत समितीला जिल्हा परिषदला महिला आरक्षण पडल्यामुळे जे तुल्य म्हणजे जे पदाधिकारी जे मानले जात होते चेहरे त्या पदासाठी ते आता त्या ठिकाणी त्यांचे पत्ते कट झाल्यामुळे ते आता पंचायत समितीच्या आपल्याला रिंगणात पाहायला मिळणार आहेत. मात्र एकंदरीत जर चित्र बघितलं तालुक्याचं तर ज्यावेळी या ठिकाणी निवडणूक जाहीर होईल आणि चेहरे ज्यावेळी समोर येतील उमेदवारी ज्यावेळी मिळेल त्याचवेळी निश्चित कोणाची लढत कशा प्रकारे होते आणि कशा प्रकारे या लढतीमध्ये कोण बाजी मारतो हे पुढील काळातच स्पष्ट होईल.
एकूणच वेंगुर्ला तालुक्यामध्ये गत 2017च्या निवडणुकीमध्ये राजकीय परिस्थिती वेगळी होती. आता राजकीय परिस्थिती वेगळी आहे. गेल्या वेळी या ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. त्यामुळे आता दीपक केसरकर हे या ठिकाणचे आमदार आहेत. त्यांची भूमिका या ठिकाणी महत्त्वाची असणार आहे. वेंगुर्ला नगर परिषदेवर शिवसेनेचा नगराध्यक्ष होणार की भाजपचा? जर युती झाली तर यामध्ये शिवसेना या नगराध्यक्षपद खिचून आणेल का, किंवा स्वबळावर लढले तर नक्कीच दोघांचे पण उमेदवार निवडणूक रिंगणात उतरतीलच. मात्र याच्यामध्ये सुद्धा स्वबळावर महायुती जर झाली तर महायुतीमध्ये या नगराध्यक्षपदावर कोणाचा उमेदवार असेल हे सुद्धा पाहणे महत्त्वाचं असणार आहे. तर जिल्हा परिषदमध्ये मनीष दळवी यांना सुद्धा पुढे केलं जात आहे. मनीष दळवी हे जर जिल्हा परिषद निवडणूक लढले तर नक्कीच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून ते समोर येऊ शकतात किंवा ते दावेदार असू शकतात. एकूणच वेंगुर्ल्यातून हे मोठी जिल्ह्यासाठी बातमी असणार. शिवाय त्यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार, काटेकी टक्कर कशी काय पद्धतीने लढत होणार, विरोधकांकडून कशा पद्धतीने प्रचाराचे मुद्दे घेतले जातात हे सुद्धा पाहणे उत्सुकतेचे असणार आहे. जिल्हा परिषद आणि नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकणार, कोण जोर लावणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. आता तुर्तास इथेच थांबू. कॅमेरामन साहिल दहीबावकरसह कृष्णा डोलम, वेंगुर्ला.